अनंत चतुर्दशी दिवशी आमच्याकडे बाप्पाला मोदकांचा नैवेद्य असतो. तर उकडीचे किंवा तळणीचे असे कोणतेही मोदक बनवले जातात. तर आज मी इथे उकडीच्या मोदकांची थाळी बनवलेली आहे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा इथे मी वाटाणे घेतलेले आहेत. हे वाटाणे रात्रभर भिजवलेले आहेत आणि पाणी घालून आपल्याला हे कुकरच्या भांड्यामध्ये लावून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी तूर डाळ घेतलेली आहे. 1 वाटीभर वरण करणार आहे त्याच्यासाठी आणि हे स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ह्याच्यात पण पाणी घालून आपल्याला कुकरमध्ये लावून घ्यायची आहे. मी वाटाणे आणि तूर डाळ एकत्रच लावलेली आहे, त्यामुळे पटकन अशी शिजणार आणि ह्याला मी 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. हे बघा इथे आपली डाळ पण शिजलेली आहेत आणि वाटाणे पण शिजलेले आहेत. भांड्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तुपावर जिरं घातलेलं आहे आणि ह्या जिऱ्याच्या फोडणीवर इथे सगळी डाळ ही शिजलेली आहे, ती ओतलेली आहे. छान अशी जिऱ्याची फोडणी झालेली आहे वरणाला. त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे हिंग घातलेला आहे. वरणाला हिंग आवर्जून घालायचा, चव छान येते त्यामुळे. वरण बनवायची अजून एक पद्धत आहे, जी आपली पारंपरिक पद्धत आहे. त्याच्यामध्ये वरणाला खोबरं आणि जिऱ्याचं वाटण लावलं जातं, पण आज मी इथे फोडणी घातलेली आहे वरणाला. आता वाटाण्याची उसळ बनवूया. तर त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेलावर मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आता इथे एक मोठा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. छान असा टोमॅटो भाजून घ्यायचा. त्याच्यावर इथे आलं घातलेलं आहे. अर्धा चमचा आलं बारीक किसून घेतलेलं आहे, ते घातलंय. वर हळद घालायची आहे, मिरची पावडर आणि मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आणि त्याच्यावर इथे पाणी घालून मी इथे शिजवून घेते. मस्तपैकी टोमॅटो आहे ना, हा छान असा शिजला पाहिजे, ग्रेव्ही तयार झाली पाहिजे त्याची. 2 छोलं घातलेली आहेत, मग छान असा आंबटपणा येतो. आणि ही जी उसळ आहे त्याला मी कोणतंही असं वेगळं वाटण लावणार नाही आहे. तर आपण जे वाटाणे उकडून घेतलेले आहेत, 1 वाटी वाटाणे घेतले असतील तर त्याच्यातली पाव वाटी वाटाणे काढून आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत आणि हे बघा असे घालून घ्यायचे. मग ह्याचीच ग्रेव्ही छान अशी होते, दाटसर अशी वाटाण्याची उसळ बनवून तयार होणार. वर थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. छान अशी उकळल्यानंतर वर कोथिंबीर घालून घ्यायची भरपूरशी. आणि आता इथे माझी वाटाण्याची उसळ कांदा आणि लसूण विरहित बनवून नैवेद्यासाठी तयार झालेली आहे. आता मी पडवळाची भाजी बनवते. तर त्याच्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये हिंग, मोहरी आणि कढीपत्ता घातलेला आहे व बारीक चिरून मिरच्या घालायच्या आहेत. उभ्या अशा चिरून घेतल्यात मिरच्या. त्याच्यावर टोमॅटो घालून घेतलेला आहे. छान असा टोमॅटो भाजल्यानंतर वर अशा पद्धतीने पडवळ चिरून घेतलंय आणि ते वर घालून घ्यायचं. वर मीठ घालायचं आहे, हळद घालायचं आहे आणि मिरची घातल्यामुळे तिखट पावडर घालायची गरज नाही आहे. झाकण ठेवून आपल्याला हे व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे आणि पटकन होते ही भाजी, ह्याला वेळ लागत नाही. वर खोबरं घातलेलं आहे भाजी शिजल्यानंतर आणि खोबरं घातल्यामुळे आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे खोबरं खराब होणार नाही. आणि इथे पडवळाची भाजी पण बनवून तयार झालेली आहे. आता मी वालीची भाजी बनवते. त्याच्यासाठी मी तेल घेतलेलं आहे एका भांड्यामध्ये. त्याच्यावर हिंग, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा. वर मिरची घालायची आहे आणि वर मी फोडी करून बटाटे घातलेले आहेत आणि वर चिरलेल्या वाली घालून घ्यायच्या. एक वाफ काढून घ्यायची आहे. वर मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे, हळद घालायची आणि इथे गूळ घातलेला आहे. वर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची. भाजी छानपैकी शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मिरी पावडर घातलेली आहे थोडीशी आणि वर खोबरं घातलेलं आहे, ओलं खोबरं. एक वाफ काढून घ्यायची आणि ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे कोबीची भाजी बनवतीये. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलावर मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हिंग घातलेला आहे. वर उभ्या चिरून मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ही तूर डाळ घेतलेली आहे मी. ही 2 चमचे तूर डाळ आहे. ही छान अशी भिजलेली घेतलेली आहे, म्हणजे 2 तास तरी भिजली पाहिजे. त्यानंतर वर टोमॅटो घातलेला आहे आणि वर इथे चिरलेला सगळा कोबी घालून घ्यायचा आहे. वर मीठ घातलेलं आहे, हळद घालायचं आणि थोडंसं गूळ घालायचं आहे. गुळामुळे छान अशी चव येते भाज्यांना. कोबीची भाजी व्यवस्थित अशी शिजल्यानंतर वर खोबरं घालायचं आहे आणि इथे माझी कोबीची भाजी बनवून पण तयार झालेली आहे. एक वाफ काढून घ्यायची खोबरं घातल्यानंतर. बघा मस्तपैकी कोबीची भाजी शिजलेली आहे, पाणी पण आटलेलं आहे पूर्ण. आता मी इथे बटाट्याची भाजी बनवते. तर त्याच्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलावर मोहरी, जिरं घालायचं आहे. वर हिंग, कढीपत्ता आणि मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. वर बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या
त्याच्यावर मी इथे मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे आणि वर मी झाकण ठेवून ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहे. भाजी शिजल्यानंतर वर मी इथे खोबरं घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आपली बटाट्याची भाजीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता मी इथे उकडीचे मोदक बनवते, तर त्याच्यासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि मीठ घातलं आहे चवीप्रमाणे. पाणी छान असं उकळल्यानंतर आतमध्ये मी 1 वाटी भरून तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि झाकण ठेवून एक उकड काढून घेतलेली आहे ह्या पिठाला. थोडं थंड झालं ना हे पीठ की मी मळून घेणार आहे. तोपर्यंत मी आता मोदकाचं सारण बनवून घेते. तर इथे मी तूप घातलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यावर अर्धी वाटी गूळ आणि 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे. 1 वाटी पीठ मी भिजवलेलं आहे, त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी खोबऱ्याचे सारण बनवते. आतमध्ये इथे मी खसखस घालून घेतलेला आहे आणि वेलची आणि जायफळाची पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थित असं परतून बारीक गॅसवर हे माझं सारण बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर पीठ पण हे आता थंड झालेलं आहे. पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे इथे मी. आता इथे मोदक बनवून घेते आहे. तर त्याच्यासाठी एक गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा आहे ना, तर दोन्ही बाजूने त्याला तांदळाचं पीठ व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. आतमध्ये गूळ खोबरं घालून घेतलेलं आहे आणि इथे मोदक हे वळून घेते. अशा पद्धतीने इथे मी सगळे मोदक हे वळून घेणार आहे. आता इथे मी मोदक पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे खाली आणि वर हळदीची पानं घातलेली आहेत आणि इथे मोदक ना मी पाण्यामध्ये असे बुडवून घ्यायचे. मग हे मोदक आहेत ना, हे अजिबात फुटत नाहीत उकडल्यानंतर आणि थोडं अंतर ठेवायचं प्रत्येक मोदकाच्या मध्ये. एकदम चिकटून ठेवायचे नाहीत आणि जर हळदीची पानं नसतील तर सुती कापड असतं तर त्याच्यावर ठेवायचे. अशा पद्धतीने मी आता उकडून घेते मोदक. वर मी एक हळदीचं छोटंसं पान ठेवलेलं आहे. मग छान असा वास येतो मोदकांना हळदीच्या पानाचा. इथे माझे छान असे मोदक उकडलेले आहेत आणि अशा प्रकारे कोबीची भाजी, वाटाण्याची उसळ, वालीची भाजी, बटाट्याची भाजी आणि पडवळाची भाजी माझी बनवून तयार झालेली आहे. त्याचबरोबर गरमागरम असा वरण भात, त्यावर तूप आणि आपले बाप्पांचे आवडते मोदक, अशी माझी अनंत चतुर्दशी विशेष मोदक थाळी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला माझी आजची थाळी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.